स्वप्नांना लागू दे नवे पंख हे मनाने बहरुनी नवे रंग हे। मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, आत्ता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तो व्हिडिओ कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे। तर जे कोणी चॅनलवर फर्स्ट टाईम असतील तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा। तर चला मित्रांनो, सुरू करूया। सर्वप्रथम तुम्हाला काइनमास्टर ओपन करावे लागेल। जर हे काइनमास्टर तुमच्याकडे नसेल तर सिम्पली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथून ते काइनमास्टर तुम्ही डाउनलोड करू शकता। यात कोणताही वॉटरमार्क येत नाही। तर सर्वप्रथम तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करावे लागेल, त्यानंतर 1:1 रेशो सिलेक्ट करावे लागेल। त्यानंतर तुम्ही सेटिंगवर इथे डाव्या साईडला सेटिंगचे चिन्ह आहे, ते सेटिंगवर जाऊन एडिटिंगवर जाऊन डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप्स हे तुम्ही 2वर ठेवा आणि सिम्पली स्क्रोल येऊन फिल स्क्रीनवर क्लिक करा आणि ओके करा। त्यानंतर तुम्हाला इमेजेस सिलेक्ट करावे लागतील, तर एक इमेज सिलेक्ट करा। इमेजेस सिलेक्ट केल्यानंतर तुमचे इमेज फिट आहे का ते बघा, नाहीत नसेल तर त्यावर क्लिक करून या मधल्या आयकॉनवर क्लिक करून ह्या इमेजला 2 बोटाने तुम्ही झूम करून व्यवस्थित फिट करा। पहिला फिट करून ओके करा। सर्व इमेज तुम्ही व्यवस्थित फिट करून बघा, फिट आहेत का। सिम्पली हे झाल्यानंतर तुम्हाला या इमेजला सिलेक्ट करावे लागेल। इमेजला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला क्लिप ग्राफिक्सवर जावे लागेल। त्यानंतर स्क्रोल करून इन ॲनिमेशन हे क्लिप ग्राफिक्स हे तुमच्याकडे नसेल तर सिम्पली गेट मोरवर जाऊन तुम्ही डाउनलोड करा। तर यावर जाऊन फर्स्ट वाला ऑप्शन मी सिलेक्ट करतो। तुमचे जेवढे इमेज आहेत ते एक ते इन ॲनिमेशन तुम्ही त्यावर अप्लाय करा। तर जे कोण चॅनलवर फर्स्ट टाईम असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक जरूर करा। तर मित्रांनो, ॲनिमेशन सर्व अप्लाय झाले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इमेजवर क्लिक करावे लागेल। त्यानंतर इथे स्क्रोल करून हे विग्नेटी ऑन करून ॲडजस्टमेंटवर जाऊन कॉन्ट्रास्ट हे तुम्हाला थोडंसं वाढवावे लागेल, त्यामुळे तुमची इमेज ही HD दिसेल। सर्व इमेजचे ॲडजस्टमेंट कॉन्ट्रास्ट थोडे वाढवा। सॉरी, मी इथे गेलो। विग्नेटीवर क्लिक करून यामुळे तुमचा इमेज थोडा HD दिसेल। तर हे झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॉर्डर सिलेक्ट करावं लागेल। तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन या बॉर्डरची डाउनलोड लिमिट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून तुम्ही डाउनलोड करा। नंतर आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता। हे लावल्यानंतर तुम्हाला हे स्प्लिट स्क्रीनवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करावे लागेल। त्यानंतर बॅक येऊन ह्याची ब्लेंडिंग तुम्ही स्क्रीन करा आणि बॅक येऊन ह्याची ड्युरेशन शेवटपर्यंत घ्यायचा।
हे झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली या व्हिडिओला एक्सपोर्ट करायला लागेल. तर एक्सपोर्टवर जाऊन या व्हिडिओला तुम्ही सर्वप्रथम हे एक्सपोर्ट करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झाला आहे. तर सिम्पली बॅक या आणि परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून 1:1 रेशो सिलेक्ट करा आणि तुम्ही जो आता व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे तो व्हिडिओ सिलेक्ट करा. एक्सपोर्ट झालेला व्हिडिओ तुम्ही घेतल्यानंतर ह्याला सिलेक्ट करून ते 3 डॉटवर जाऊन याचे डुप्लिकेट आणि एक बनवा, कारण तुमचं सॉन्ग हे 30 सेकंदपर्यंत असेल. त्यानंतर तुम्हाला लेअरवर जाऊन इफेक्टवर जावे लागेल. इफेक्टवर गेल्यानंतर बेसिक इफेक्टवर जाऊन हे फर्स्टवालं ब्लर इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करा. हे तुमच्याकडे ऑलरेडी असेल काइनमास्टरमध्ये, तर ओके करा. ह्याला ओके केल्यानंतर सिम्पली थोडंसं पुढे येऊन हे सेटिंगवर जाऊन हे जी ब्लर स्ट्रेंथ आहे ही 7वर ठेवा. त्यानंतर हे जे ड्युरेशन आहे तुम्ही शेवटपर्यंत खेचा. हे झाल्यानंतर सिम्पली ओके करा. त्यानंतर या व्हिडिओला सिलेक्ट करून 3 डॉटवर जाऊन ह्याचे डुप्लिकेट ॲज लेअर यावर क्लिक करा. त्याचा एक लेअर तयार होईल. त्यानंतर तुम्हाला सिम्पली तुम्हाला या डाव्या साईडला चावीचं चिन्ह दिसेल, त्या चावीच्या चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा. ह्यावर क्लिक केल्यानंतर थोडंसं आणि पुढे या आणि ह्यावर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा आणि परत आणि ह्याची साईज थोडी कमी करा. कमी केल्यानंतर आणि थोडं पुढे या, मग प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा. ह्याची साईज थोडी वाढवा. असं तुम्हाला हा व्हिडिओ संपेपर्यंत करायचा आहे. तर प्लसच्या वर क्लिक करून थोडी साईज कमी करा. त्यानंतर प्लसच्या वर करून साईज थोडी वाढवा. मी असं शेवटपर्यंत करतो आणि प्लसवर क्लिक करून थोडी साईज वाढवा. मग प्लसवर क्लिक करून साईज थोडी कमी करा. हे झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला ओके करावे लागेल. तुम्हाला आता पुढच्या पार्टला पण हा व्हिडिओ लावावा लागेल. त्यामुळे या व्हिडिओला सिलेक्ट करून 3 डॉटवर जाऊन हे जे डुप्लिकेट लिहिलेलं आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर सिम्पली तुम्हाला व्हिडिओवर प्रेस करून हा व्हिडिओ सरकून या व्हिडिओसमोर तो व्हिडिओ लावावा. हा व्हिडिओ लावल्यानंतर सिम्पली तुमचे व्हिडिओचे काम पूर्ण झाले आहे. तर ते मला शेवट आता एक इफेक्ट ॲड करावा लागेल. तर लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन एक इफेक्ट ॲड करा. या इफेक्टची मी सुद्धा डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर स्प्लिट स्क्रीनवर जाऊन ह्याला फिल स्क्रीन करा आणि सिम्पली बॅक येऊन हे जी ब्लेंडिंग तुम्हाला स्क्रीन करा. हे झाल्यानंतर शेवट तुम्हाला आता तुमचे सॉन्ग सिलेक्ट करावे लागेल. तर सिम्पली ऑडिओवर जाऊन तुमचे ते सॉन्ग सिलेक्ट करा. तर तुमचे सॉन्ग सिलेक्ट केल्यानंतर तुमचे सॉन्ग इथेपर्यंत आहेत 30 सेकंदपर्यंत. त्यामुळे एक्स्ट्रा झालेला पार्ट तुम्हाला रिमूव्ह करावा लागेल. तर सिम्पली यावर क्लिक करून कात्रीच्या चिन्हावर जाऊन ट्रिम टू राईट ब्लेडवर क्लिक करून तो रिमूव्ह करा. तर मित्रांनो मी हा व्हिडिओ प्ले करून दाखवतो तुम्हाला. स्वप्नांना लागू दे नवे पंख हे मनाने बहरुनी नवे रंग हे सावरते वावरते मी वाऱ्यासवे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली आपण असले व्हिडिओ आणत राहतो, तेही मराठीमध्ये. तर मित्रांनो थँक्स फॉर वॉचिंग.